पापडी चाटसाठी इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला अशा प्रकारच्या ज्या चपट्या पापड्या असतात त्या आपण इथे घेतलेल्या आहेत. या कुठल्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल असतात किंवा मग घरी करायला सुद्धा एकदम सोप्या आहेत. मी तुम्हाला लवकरच याची रेसिपी पण बनवून दाखवणार आहे. पण आता आपण इथे ह्या पापड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी गोल पाणीपुरीच्या घेतल्या तरीही चालेल किंवा मग अशा घेतल्या तर एकदमच छान. बारीक शेव घेतलेली आहे, जी कुठल्याही शॉपमध्ये 0 नंबरची शेव म्हणून अवेलेबल असते, ती आपण इथे वापरलेली आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून आणि अशा प्रकारे त्याला कुचकरून घेतलेला आहे. चवीपुरतं इथे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. थोडंसं लाल तिखट घ्यायचं आहे. थोडा चाट मसाला घ्यायचा आहे. आणि इथे मी हिरवी चटणी घेतलेली आहे आणि गोड चटणी घेतलेली आहे. ह्या दोघी चटणी तुम्ही मिक्स करून घेतल्या तरीही चालेल. आता सर्वात पहिल्यांदा आपण जो उकडून कुचकरलेला बटाटा होता त्याच्यामध्ये मीठ आणि थोडं चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित एकदम छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. चाट मसाला टाकल्याने याला एकदम छान चटपटीत चव येते, म्हणून आपण याच्यात टाकून घेणार आहोत पहिल्यांदा. आता हे बटाट्याचं मिक्सचर आपलं जे आपण हे पापडीच्या वरती लावणार आहोत ते एकदम छान आता तयार झालेलं आहे. तर आता आपण ज्या चपट्या पापड्या घेतल्या होत्या त्याला आपण अशा प्रकारे एका प्लेटमध्ये छान असं व्यवस्थित अरेंज करून ठेवणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला जे बटाट्याचं मिक्सचर आहे ते आपण ह्या पापडींवरती ठेवणार आहोत. एकदम पापडीच्या आकाराचा आपल्याला मिक्सरचा असा छोटा गोळा घेऊन त्याला असं थोडंसं दाबून पापडीवरती एकदम छान असा थिन लेअर करून पूर्ण पापडी ह्या बटाट्याच्या मिक्सरने आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे. तुम्ही बघताय की अशा प्रकारे छान आपल्याला ठेवून घ्यायचं आहे ते पापडींना आणि वरती बटाट्याला असं छान. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ग्रीन चटणी टाकून घ्यायची आहे. ही ग्रीन चटणी थोडंसं मी 2-3 हिरव्या मिरच्या, पुदिना, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ आणि साखर टाकून या ग्रीन चटणीला बनवलेलं आहे. अशा प्रकारे ती टाकल्यानंतर गोड चटणी आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायची आहे. तुम्ही ही गोड चटणीच्या ऐवजी थोडीशी चिंचच हिरव्या चटणीमध्ये टाकली तरीही चालेल. त्यानंतर चवीपुरतं थोडंसं त्याच्यावरती लाल तिखट स्प्रिंकल करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ पण थोडं टाकून घ्यायचं आहे वरच्यावर. नंतर चाट मसाला पण थोडासा आपल्याला त्याच्यावरती स्प्रिंकल करायचा आहे. चाट मसाला टाकल्यानंतर आपल्याला थोडासा कांदा टाकून घ्यायचा आहे. ही जी पापडी चाट आहे ही कोणी कोणी पाणीपुरीच्या पुरींमध्ये पण सर्व करतो, पण ऍक्च्युअल पापडी चाट ही अशा चपट्या पुऱ्यांमध्येच एकदम छान लागते. टोमॅटो पण वरती टाकून घ्यायचा आहे आपल्या आवडीनुसार. तुम्ही याच्यावरती अजून बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी खूप सारी शेव आपल्याला टाकायची आहे. पूर्ण ती पापडी जी आहे ही पूर्ण त्या शेवने आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे. आणि आता सगळ्यात मेन पार्ट म्हणजे आपलं जे चीज आहे ते आपण याच्यावर किसणार आहोत. तुम्ही ही चीज शेवपुरी नक्की ट्राय करून बघा. एकदम वेगळी आहे आणि टेस्टला एकदम छान लागते. आणि प्रोसेस चीज आपल्याला याच्यावरती घ्यायचं आहे, म्हणजे आपण हे कच्चं खाल्लं तरी एकदम छान टेस्ट लागेल. खूप सारं चीज टाकल्यानंतर तुम्ही बघताय की आपली ही चीज पापडी चाट आता तयार झालेली आहे. ही पापडी चाट आता आपली तयार झाल्यानंतर आपण लगेचच खायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट एकदम छान लागेल, नाहीतर ती थोडी नरम होऊन जाईल. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.